सावंतवाडी बस स्थानकात इलेक्ट्रिक एसटी बस चार्जिंग सेंटर उभारण्यासाठी कोलगाव वीज उपकेंद्र ते बस स्थानक या मार्गावर केबल टाकली होती। मात्र यासाठी ठेकेदाराने मारलेले चर प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरत असून अपघाताला आमंत्रण मिळत आहे। यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नसून प्रशासनाने तात्काळ यावर उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिकांसह प्रवाशातून होते। जुन्या मुंबई गोवा महामार्गावर हा प्रकार घडलाय। कोलगाव वीज उपकेंद्र ते बस स्थानक या मार्गावर ही केबल टाकण्यात आली होती। मात्र ठेकेदाराकडून चर बुजवताना थूक लावण्यात आली। साइड पट्टीचं पुन्हा डांबरीकरण करण्यात आलं नाही। त्यामुळे मियासाब समाधी ते कोलगाव दरवाजा परिसरातील साइड पट्टी खचली आहे। त्यामुळे अपघाताला निमंत्रण मिळत आहे। येथून प्रवास करणाऱ्यांसाठी ही डोकेदुखी ठरत आहे। त्यात पावसाचं प्रमाण वाढल्यानं चर अधिकच खचलंय। या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असून शाळा हॉस्पिटल जवळ असल्यानं रहदारी मोठ्या प्रमाणात असते। त्यामुळे मोठा अपघात होण्यापूर्वीच सार्वजनिक बांधकाम आणि परिवहन विभागानं याची नोंद घेऊन कार्यवाही करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे। सावंतवाडी एसटी आगाराचे प्रमुख निलेश गावित यांना विचारलं असता ते म्हणाले 40 लाख रुपयांचे हे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून ठेकेदाराला देण्यात आलं होतं। त्यामुळे चार्जिंग सेंटरसाठीचं काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित ठेकेदाराची होती। अपघाताची शक्यता लक्षात घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे लक्ष वेधतो असं त्यांनी सांगितलं। तर सार्वजनिक बांधकाम विभागानंही नेहमीप्रमाणे भूमिका घेतली। पावसामुळे चर खचलेत। केबल टाकल्यानंतर खडीकरण करण्यात आलं होतं। मात्र घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन भराव बसलाय। अशा ठिकाणी तात्काळ खडीकरण करून घेतलं जाईल। तसेच पाऊस संपल्यावर डांबरीकरण करून रस्ता वाहतुकीसाठी पूर्ववत करण्यात येईल अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता वैभव सगरे यांनी दिली। एकंदरीत सार्वजनिक बांधकाम आणि परिवहन विभागाच्या या गलथान कारभारामुळे येथून प्रवास करणाऱ्यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय। केबल टाकल्यानंतर तात्काळ डांबरीकरण होणं गरजेचं होतं। मात्र ठेकेदार आणि प्रशासनाकडून वेळकाढूपणा करण्यात आला। कोकणात पाऊस कधी पडतो याचा अंदाज असताना देखील खबरदारी घेतली न गेल्याचं यातून समोर येत आहे। त्यामुळे यावर ठोस उपाययोजना न होऊन मोठी दुर्घटना घडल्यास त्यास सर्वस्वी जबाबदार सार्वजनिक बांधकाम आणि परिवहन विभाग राहतील एवढं मात्र नक्की। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।